आणि आता बातमी औरंगाबाद मधली. घाटी रुग्णालय विविध घटनांमुळे सध्या टीकेला पात्र ठरलंय. याच घाटी रुग्णालयातील प्रसूती विभागानं देशासमोर मात्र एक आदर्श ठेवलाय. तो आदर्श देशभर राबवण्यासाठी केंद्रीय आरोग्य विभागानं पावलं उचलायलाही सुरुवात केली आहे. एक स्पेशल रिपोर्ट बघूयात. एखाद्या नवबाळंतिणीच्या चेहऱ्यावर असं हसू पाहायला मिळणं दुर्मिळ आहे. पण लेबर रूममध्ये सोबत आई असणं, मंद संगीताची साथ आणि डॉक्टरसह नर्सचं प्रेमळ वागणं यामुळे बाळंतकळा देत जन्म देणाऱ्या बाळंतिणींच्या चेहऱ्यावर हे असं हसू उमटतंय. आणि हे घडतंय औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात. केंद्र सरकारची प्रसूती सन्मान योजना घाटी रुग्णालयात नुसती राबवली गेली नाही तर तिचा सकारात्मक बदलही दिसायला लागला. नॉर्मल झाली, छान झाली. आणि कुठं ट्रीटमेंट घेत होती, काय सांगितलं होतं? मोरे हॉस्पिटल. दोन तीन म्हणजे दवाखाने चेंज केले, फरक पडत नाही. काय सांगितलं होतं आधी? ते बेड आराम सांगितलं होतं. आणखी आणखीन ते बाळपण खाली मिळे, त्याच्यामुळे जास्त त्रास. नॉर्मल डिलिव्हरी इथे नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि छान झाली. सगळ्यांनी साथ दिली. प्रसूतीच्या काळात महिलांना मानसिक आधाराची खास गरज असते, ज्यामुळे महिला प्रसूतीला धीराने सामोरे जातात. आणि म्हणूनच 100 पैकी 85 महिलांची प्रसूती नैसर्गिक होते. आर्टिफिशियल औषधांचा पूर्ण अभाव आहे आणि चांगली केअर दिल्यामुळे ती स्वतःहून कळा घेते. आणि डिलिव्हरी फक्त झोपूनच करायची नसते तर 80% वेगवेगळ्या प्रकारच्या डिलिव्हरीची अवस्था आहे ते त्यांना आम्ही शिकवतो आणि दाखवतो. त्यामुळे डिलिव्हरीसुद्धा लवकर होते, त्यांना जास्त वेळ डिलिव्हरीमध्ये राहायची गरज नसते आणि स्तनपानसुद्धा चांगलं घेण्यास मदत होते. 18-18 तास बाळंतकळा, डॉक्टर नर्सचं ओरडणं आणि औषधं यामुळे बाळंतीण अगदी बेजार होते. सरकारी रुग्णालयातलं हे चित्र औरंगाबादच्या घाटी रुग्णालयानं बदललं. म्हणूनच घाटी रुग्णालयाच्या प्रसूती विभागाच्या कार्याची पद्धत देशभर राबवण्यासाठी पावले उचलली आहेत. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज 18 लोकमत, औरंगाबाद.